स्वाध्याय इयत्ता 9वी जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 1 पाणी जीवनाचा आधार। पाणी आणि सजीव सृष्टी यातील संबंध स्पष्ट करा। पृथ्वीवरील बहुविध रत्नांपैकीच पाणी ही महत्त्वाची नैसर्गिक साधनसंपत्ती आहे। या पृथ्वीतलावरील सर्व जीवांची निर्मिती ही पाण्यामधूनच झालेली आहे। वनस्पती व प्राणी यांचा जीवनाधार स्रोत हा पाणी आहे। प्राचीन काळापासूनच मानवाचा विकास हा पाणी जिथे उपलब्ध असते तेथे म्हणजे नदी व जलाशयाच्या ठिकाणीच दिसून येतो। प्राचीन काळात मेसोपोटेमिया, इजिप्त, हडप्पा अशा ज्या संस्कृतींचा उदय व विकास झाला तो नद्यांच्या किनारीच झाला असे इतिहास सांगतो। फाल्कन मापदंडानुसार पाणी टंचाई तीव्रता विभागणी कशी करतात? फाल्कन मापदंडानुसार दरवर्षी दरडोई 1700 घनमीटरपेक्षा जास्त पाणी जर उपलब्ध असेल तरच तो प्रदेश पाण्याच्या बाबतीत सुस्थितीत मानला जातो। पाण्याची वार्षिक दरडोई उपलब्धता 1000 घनमीटरपेक्षा कमी असेल तर पाण्याच्या दुर्मिळतेचा लोकांच्या जीवनमानावर दुष्परिणाम होतो। हीच पाण्याची वार्षिक दरडोई उपलब्धता 500 घनमीटरपेक्षा कमी झाली असेल तर ती प्राणी जीवनासही अडचणीची असते। पाऊस सारखाच असूनही वापरासाठी पाण्याची असमान उपलब्धता दिसणारी उदाहरणे सांगा। महाराष्ट्रात हजारो वर्षांपासून दुष्काळ पडतो आहे। आजही जिथे तिथे पाण्याची कमतरता भासते आहे। महाराष्ट्रात पुरेसा पाऊस आहे तसेच धरणांच्या संख्येतही मोठी वाढ होऊन सुद्धा पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ असण्याचे कारण काय? एकीकडे ओला दुष्काळ तर दुसरीकडे प्यायला देखील पाणी नाही। एकीकडे ऊस बागायत आणि त्याच गावात पिण्यासाठी टँकर अशी चमत्कारिक परिस्थिती देखील अनेक ठिकाणी आढळून येते। महाराष्ट्रातील पाण्याची एकूण उपलब्धता, आवश्यकता व प्रत्यक्ष दुष्काळ परिस्थिती पाहता पाण्याची असमान उपलब्धता दिसून येते। भूगर्भातील पाणीसाठा का संपत आहे? आपल्या देशातील शेतकरी हा पिकांना पाणी देण्यासाठी परंपरागत पद्धतीने विहिरीमधून पाण्याचा उपसा काढून संपूर्ण शेतजमिनीला ओलीत करतो। त्यामुळे गरजेपेक्षा अधिक पाणी वापरल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होतो आणि भूजल पातळी खालावते। आता तर विंधन विहिरी 400 ते 500 फुटापेक्षा अधिक खोल खणून भूगर्भातून पाणी ओरबाडून काढले जात आहे। आपल्या देशात सिंचनासाठी 65% आणि घरगुती उपयोगाकरिता 3% पाणी हे भूगर्भातून उपसा केले जाते। सिंचनाकरिता अशा बेसुमार पाण्याच्या उपशामुळे भूगर्भातील पाण्याचा साठा झपाट्याने कमी होत आहे। नद्यांचे स्वास्थ्य आणि शहरीकरणाचा संबंध काय? प्रत्येक देशातील नद्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे। अनेक शहरे, औद्योगिक प्रकल्प, कारखाने हे मोठ्या नद्यांच्या काठावर वसलेले आहे। त्यामुळे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण झाले आहे। कारखान्यातील सांडपाणी व कचरा यामुळे नद्यांचे स्वास्थ्य बिघडले आहे। नद्यांचे झरे बुजून बंद पडले आहेत। अतिरेकी भूजल उपशामुळे नद्यांचे वाहने थांबले आहे। अशा प्रदूषित नद्यांचे पुनरुज्जीवन करून त्यांचे स्वास्थ्य सुधारणे अत्यंत आवश्यक आहे।